मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि सगळ्यांना नमस्कार आहे. तर मी आज तुम्हाला छत्री खाली दिसायला आहे का नाही. तर आपल्याकडे किती वर्षानंतर नाही बघा, किती दिवसानंतर 1 महिना पूर्ण झाला आणि 3 तारीख आहे आज. तर 3 तारखेच्या दिवशी आपल्याकडं छान असा मोठा पाऊस पडायला मित्रांनो. आणि आपली जी जमीन आहे त्याला पुरेपूर आता ही पाणी होईल. तर खूप छान वाटायले आणि आम्ही सगळेजण खुश आहोत मित्रांनो. पेरणी झालेली नाही अजूनही आमच्या शेतामध्ये, आम्ही केलेली नाही अजून. तर आता ह्या पाण्यानं नंतर आम्ही करू, म्हणजे उद्या परवा, म्हणजे उद्याच करणार आहे तो पेरणी. कारण खूप लेट झालेलं आहे आणि आपलं पीक पण कसं येईल, म्हणजे चांगल्या प्रकारे येईल का नाही याची पण गॅरंटी नसते. तर ह्या पाण्यानं गॅरंटी येईल आता आम्हाला पण, की चांगलं पीक येईल, चांगलं उगवण क्षमता राहील पिकाची. कारण कोरडवाहू जमिनीमध्ये, म्हणजे कोरडे जर राहिलं खाली तर बीज सुद्धा खराब होऊ शकतं. तर बरेच लोक जे आहेत ते पेरलेले आहेत मित्रांनो, पण आमची जी आहे थोडीशी माळरानात जमीन असल्यामुळे आम्ही पेरलेलं नाही, हे तुम्हाला पण माहीत आहे. आणि मी छत्री खाली आहे आणि पावसात भिजत आहे बघा मित्रांनो. लय भारी वाटायला. पहिल्यांदा छत्री खाली आले आणि पाऊस छान पडायला. इकडं पडदा वगैरे लावलेला आहे. तर आपल्या इकडे झाड आहे बघा, हे बघा. खूप मोठा पाऊस पडलाय आणि मी आता तुम्हाला छत्री खाली येऊन दाखवले पहिल्यांदा. भारी वाटायला. तर कसा वाटला व्हिडिओ? तुमच्याकडे झाला असेल पाऊस, तुमच्याकडल्या पेरण्या पण झालेल्या असतील, काही झाल्या नसतील तर होतील आता. आमच्या पण आम्हाला करायचे. तर काळजी घ्या मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय.